Good morning student. In last lecture we learn about the importance of inventory management. In today's lecture we learn about the inventory control techniques. Inventory control techniques are employed by the inventory control organization within the framework of one of the basic inventory model, that is fixed order quantity systems or the fixed order period system. It helps realize the objectives of the inventory management and control. Several techniques are used and it depends upon the convenience of the firm to adopt any of the technique. The following inventory control techniques used are explained as follows. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक्स ह्या कोणाकडून डेव्हलप केल्या जातात, तर इन्व्हेंटरी कंट्रोल ऑर्गनायझेशन्सकडून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक ह्या डेव्हलप केलेल्या दिसून येतात. तर थोडक्यात इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक म्हणजेच काय, तर आपली जी काही इन्व्हेंटरी जी आहे ते मॅनेज करण्यासाठी जे काही बेसिक इन्व्हेंटरी कंट्रोल मॉडेल जे ठिकाणी आपण तयार करत असतो त्यालाच ठिकाणी आपण इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये काही वेळेला ऑर्डर क्वांटिटी सिस्टम जी आहे ती फिक्स केली जाते, तर काही वेळेला ऑर्डर पिरियड सिस्टम जी आहे ती ठिकाणी आपल्याला फिक्स केलेली दिसून येते आणि याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स या ठिकाणी आपल्याला डेव्हलप केलेल्या दिसून येतात. तर इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निकच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हेंटरी कंट्रोल असेल त्याचबरोबर इन्व्हेंटरी मॅनेजमेंट असेल त्याची ऑब्जेक्टिव्ह डिसाईड करण्यासाठी रिअलाइज करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. तर मार्केटमध्ये बघितलं किंवा ऑर्गनायझेशनमध्ये बघितलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक्स ह्या अवेलेबल असलेल्या दिसून येतात आणि प्रत्येक फर्म ही त्याच्या कन्व्हिनियन्सनुसार म्हणजे त्याच्या सोयीनुसार त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक्स ह्या अडॉप्ट करताना दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला काही इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक ज्या मार्केटमध्ये यूज केल्या जातात किंवा ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून यूज केल्या जातात त्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. तर त्या टेक्निक्स कोणकोणत्या आहेत त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is ABC analysis, always better control. These techniques is widely used for inventory control. The main objective is to vary the expenses associated with the appropriate control according to the potential saving associated with the proper level of such control. This is the first step in determining the inventory situation by techniques is called ABC analysis. It is an inventory control method based upon the statistical principle discovered by the 19th century economist Wilfredo Pareto. He observed that a small number of situations in the population would often dominate the result achieved. Therefore, controlling the vital few would go a long way to controlling the whole. This observation is also known as management principles of materiality and is recognized today as a Pareto law. तर याकडे फर्स्ट आपल्याला टेक्निक्स दिली आहे ती म्हणजेच ABC ॲनालिसिस, ऑलवेज बेटर कंट्रोल. तर ही टेक्निक आपल्याला इन्व्हेंटरी कंट्रोलसाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला यूज केलेली दिसून येते. तर या टेक्निकचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर आपण जे काही इन्व्हेंटरी ठिकाणी कंट्रोल करत असतो त्याच्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी एक्सपेन्सेस होत असतात. मग आपल्याला वेगवेगळ्या टेक्निक यूज करून त्या ठिकाणी आपल्याला जो काही एक्सपेन्सेस होत असतो तो कशा पद्धतीने कमी करता येईल किंवा कंट्रोलमध्ये आणता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात आपण इन्व्हेंटरी कंट्रोल करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एक्सपेन्सेस येत असतात ते आपण कशा पद्धतीने कमी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून फोकस केलेलं दिसून येतं. आणि हीच त्या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिस टेक्निकची इन्व्हेंटरी सिच्युएशन जी आहे ते डिटरमाइन करण्यासाठी आयडेंटिफाय करण्यासाठी जी फर्स्ट स्टेप आपल्याला असलेली दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ABC ॲनालिसिस ही टेक्निक जी आहे ती 19व्या शतकातील इकॉनॉमिस्ट विल्फ्रेडो पेरिटो यांनी जी काही आपल्याला स्टॅटिस्टिकल प्रिन्सिपल मांडलेली आहेत त्यानुसार त्याच्यावरून आपल्या ठिकाणी ABC ॲनालिसिस हे तयार केलेलं दिसून येतं. तर त्यांनी कोणकोणती ऑब्झर्वेशन मांडली आहे, तर त्यांनी सांगितलं की लोकसंख्येच्या अनेक घटनांमध्ये बऱ्याचदा साध्य झालेल्या निकालांवर त्या ठिकाणी आपल्याला वर्चस्व असलेलं दिसून येतं. म्हणजेच आपले जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या सिच्युएशन्स आहेत त्याच्यावरती त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही निकाल आहेत त्याचं वर्चस्व आपल्याला असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर लोकसंख्येचे किंवा लोकांमधले जे काही छोटे छोटे अगदी मोठ्या प्रमाणात फॅक्टर असतात, म्हणजेच थोडक्यात जर समजा त्या ठिकाणी आपलं वेलफेअर असेल ते अगदी काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला हँडल केलेलं दिसून येतं, अगदी ठराविक लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला हँडल केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर वेगळ्या प्रकारचे जे काही एम्प्लॉयमेंट सिच्युएशन्स असतील किंवा समाजामध्ये असणारे एम्प्लॉयमेंट रोजगार असेल तो अगदी काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला हँडल केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीचं ऑब्झर्वेशन त्यांनी आपल्या ठिकाणी मांडलेलं दिसून येतं. त्यालाच त्या ठिकाणी आपण मॅनेजमेंट प्रिन्सिपल ऑफ मटेरियलिटी असं म्हटलं जातं आणि कालांतराने त्यालाच त्या ठिकाणी आपण पेरिटो लॉ असं देखील आता म्हटलं जातं. When the ABC analysis is applied to the inventory situation, it determines the importance of the item and the level of control placed on the item. By dividing the company inventory into the different classification A, B, C, manager can focus on items that accounted for the majority of the inventory. The adoptions of the Pareto law of the vital few and trivial many follow a pattern as follows. म्हणजे ज्या वेळेला आपण ABC ॲनालिसिस हे इन्व्हेंटरी सिच्युएशनवर त्या ठिकाणी अप्लाय करत असतो
त्यावेळेला प्रत्येक इन्व्हेंटरी आयटमचं जे काही इम्पॉर्टन्स असतील त्याचबरोबर त्याची लेवल ऑफ कंट्रोल जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला विचारात घेतली जाते आणि त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिस हे अप्लाइड केलेलं दिसून येतं. मग याच्यासाठी कंपनीची जी काही इन्व्हेंटरी जी आहे ती वेगवेगळ्या क्लासमध्ये ठिकाणी आपल्याला डिवाइड केलेली दिसून येते. म्हणजेच A, B आणि C या क्लासमध्ये आपल्याला डिवाइड केलेली दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून मॅनेजर जे आहेत जी इन्व्हेंटरी आपल्याला मेजॉरिटीमध्ये विचारात घ्यायची असते किंवा मेजॉरिटीमध्ये आपल्याला ठिकाणी त्यावरती फोकस करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती आपल्याला फोकस करताना दिसून येतात. तर ABC ॲनालिसिस करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पेरिटो लॉच्या माध्यमातून त्यांनी जो काही व्हायटल फ्यू आणि ट्रिवाइल मेनी हा जो काही पॅटर्न त्या ठिकाणी मांडलेला आहे त्याचा यूज केलेला आपल्याला दिसून येतो. तर तो कशा पद्धतीने ते आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट सिच्युएशन ही त्या ठिकाणी आपल्याला Aच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेली आहे. तर A म्हणजेच काय, तर इन्व्हेंटरी अकाउंट फॉर अबाउट 20% ऑफ द आयटम अँड 80% ऑफ द डॉलर यूज. तर A कॅटेगरीमध्ये कोणकोणत्या इन्व्हेंटरी येतात, तर आपल्याला ज्या इन्व्हेंटरी हायर करण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी अगदी मोठ्या प्रमाणात एक्सपेन्सेस त्या ठिकाणी करावे लागतात त्यालाच त्या ठिकाणी आपण A कॅटेगरीमधले इन्व्हेंटरी असं म्हटलं जातं. म्हणजेच अगदी 20% इन्व्हेंटरी कॅरी करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी आपल्याला 80% एक्सपेन्सेस किंवा डॉलर त्या ठिकाणी आपल्याला यूज करावे लागतात. त्या इन्व्हेंटरीज त्या ठिकाणी A कॅटेगरीमध्ये घेतलेल्या दिसून येतात. म्हणजेच हाय एक्सपेन्सिव्ह इन्व्हेंटरी ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला A कॅटेगरीमधले घेतलेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज B इन्व्हेंटरी अकाउंट फॉर अबाउट 30% ऑफ द आयटम अँड 50% ऑफ द डॉलर यूज. तर नेक्स्ट त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी दिली आहे म्हणजेच B इन्व्हेंटरी. तर B इन्व्हेंटरी म्हणजेच कुठल्या, तर ज्या हायर करण्यासाठी आपल्याला अगदी मीडियम खर्च त्या ठिकाणी करावा लागतो आणि त्याच्या माध्यमातून अगदी मीडियम त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी मिळत असतात. म्हणजेच थोडक्यात 30% इन्व्हेंटरी मिळवण्यासाठी आपल्याला 50% एक्सपेन्सेस हे त्या ठिकाणी करावे लागतात. अशा पद्धतीच्या ज्या काही इन्व्हेंटरी असतात त्या B इन्व्हेंटरी कॅटेगरीमध्ये आपल्याला अकाउंट केलेल्या किंवा त्यामध्ये घेतलेल्या आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज C इन्व्हेंटरी अकाउंट फॉर अबाउट 50% ऑफ द इन्व्हेंटरी अँड 5% ऑफ द डॉलर यूज. तर या ठिकाणी थर्ड आपल्याला कॅटेगरी दिली आहे ती म्हणजे C इन्व्हेंटरी. तर C मध्ये कोणकोणते इन्व्हेंटरी येतात, तर ज्या इन्व्हेंटरी आपल्याला मिळवण्यासाठी अगदी कमी प्रमाणात खर्च त्या ठिकाणी करावा लागतो किंवा कमी प्रमाणात एक्सपेन्सेस आपल्याला करावा लागतो आणि त्याच्या माध्यमातून अगदी मोठ्या प्रमाणात इन्व्हेंटरी आपल्याला मिळत असतात त्यालाच त्या ठिकाणी आपण C कॅटेगरीमधल्या इन्व्हेंटरी असं म्हटलं जातं. म्हणजे C कॅटेगरीमधल्या इन्व्हेंटरी मिळवण्यासाठी आपल्याला अगदी 5% एक्सपेन्सेस हे ठिकाणी करावे लागतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला 50% इन्व्हेंटरी मिळवायला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीच्या ज्या काही लो एक्सपेन्सेस इन्व्हेंटरी जे आहेत ते आपल्याला C कॅटेगरीमध्ये इन्क्लूड केलेल्या दिसून येतात. म्हणजे थोडक्यात आपल्याला लक्षात येईल A कॅटेगरीमध्ये हाय एक्सपेन्सेस कॅटेगरी हाय एक्सपेन्सेस इन्व्हेंटरी, B कॅटेगरीमध्ये मीडियम एक्सपेन्सेस कॅटेगरी इन्व्हेंटरी आणि C मध्ये लो एक्सपेन्सिव्ह इन्व्हेंटरी. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने कॅटेगरीज केलेल्या आपल्याला दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेंटरी कंट्रोल हा आपल्याला केलेला दिसून येतो. पर्सेंटेज आर अप्रॉक्सिमेट अ व्हेरी फ्रॉम कंपनी टू कंपनी. नॉर्मली द क्लासिफिकेशन आर बेस्ड अपॉन द annual dollar यूज बट अदर क्रायटेरिया कॅन बी यूज सच एज ट्रान्झॅक्शन यूज, युनिट कॉस्ट, लीड टाइम अँड अदर. सेपरेटिंग द व्हायटल फ्यू फ्रॉम द ट्रिवियल मेनी इज डन इन ABC ॲनालिसिस. तर हे पर्सेंटेज आपल्याला दिलेले आहेत म्हणजेच एक कॅटेगरीच्या इन्व्हेंटरीसाठी असेल, B इन्व्हेंटरीसाठी असेल आणि C इन्व्हेंटरीसाठी जे आपल्याला हे पर्सेंटेज दिलेले आहेत ते आपल्याला अंदाजे त्या ठिकाणी आपल्याला घेतलेले दिसून येतात. त्यामुळे प्रत्येक कंपनी टू कंपनी त्या ठिकाणी हे पर्सेंटेज आपल्याला चेंज झालेले दिसून येतात. तर हे इन्व्हेंटरीचं क्लासिफिकेशन आहे ते आपल्याला बेसिकली ठिकाणी ॲन्युअल डॉलर यूज म्हणजेच त्या ठिकाणी ॲन्युअली आपल्याला किती डॉलर त्या ठिकाणी यूज करावे लागतात त्याच्यावरती आपल्याला क्लासिफिकेशन केलेलं दिसून येतं. तर काही वेळेला इतर फॅक्टर देखील म्हणजेच त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन यूज असेल, त्याचबरोबर युनिट कॉस्ट असेल, लीड टाईम असेल, त्याचबरोबर इतर फॅक्टर विचारात घेऊनही त्या ठिकाणी आपल्याला काही वेळेला क्लासिफिकेशन हे केलेलं दिसून येतं. तर थोडक्यात आपल्याला लक्षात येईल की ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हायटल फ्यू आणि ट्रिवियल मेनी हे दोन फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे केलेले दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिसच्या काही स्टेप्स दिले आहेत म्हणजेच ABC ॲनालिसिस आपण कोणकोणत्या स्टेपच्या माध्यमातून केलं पाहिजे त्या स्टेप्स या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. तर त्या कोणकोणत्या स्टेप्स आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज डिटरमाइन ॲन्युअल क्वांटिटी यूज ऑफ ईच आयटम. म्हणजे ठिकाणी फर्स्ट स्टेपमध्ये आपल्या जे काही प्रत्येक इन्व्हेंटरी आहे त्याचा ॲन्युअल क्वांटिटी किती प्रमाणात आपल्याला यूज केले जातात किंवा ॲन्युअल क्वांटिटी आपल्याला किती प्रमाणात लागतात त्या ठिकाणी आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज मल्टिप्लाय द ॲन्युअल क्वांटिटी यूज बाय द कॉस्ट ऑफ द आयटम टू गेट अ टोटल ॲन्युअल डॉलर यूज. म्हणजेच त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला स्टेप दिली आहे ती म्हणजेच आपली जी काही टोटल क्वांटिटी आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेली आहे त्याला त्या आयटमच्या कॉस्टने म्हणजे जी काही इन्व्हेंटरी आपण आयडेंटिफाय केली आहे त्या इन्व्हेंटरीची जी काही कॉस्ट असेल त्याने मल्टिप्लाय करून त्या ठिकाणी आपल्याला टोटल जी काही ॲन्युअल डॉलर यूज जे आहेत म्हणजे टोटल ॲन्युअल आपल्याला किती प्रमाणात एक्सपेन्सेस येणार आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट स्टेपमध्ये आयडेंटिफाय करायचे असतात. नेक्स्ट इज ॲड द टोटल डॉलर यूज ऑफ द ऑल आयटम
टू गेट अ ॲग्रिगेटेड ॲन्युअल डॉलर इन्व्हेंटरी एक्सपेंडिचर. तर थर्ड स्टेपमध्ये काय केलं जातं, तर प्रत्येक इन्व्हेंटरीचा जो काही आपण त्या ठिकाणी ॲन्युअल डॉलर यूज त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेला असतो, तो सर्व इन्व्हेंटरीचा ॲड करून त्या ठिकाणी आपण टोटल इयरमध्ये किंवा टोटल ॲन्युअल पिरियडमध्ये इन्व्हेंटरीवरती किती प्रमाणात एक्सपेंडिचर करतो तो त्या ठिकाणी ॲग्रिगेट केला जातो, म्हणजेच तो आयडेंटिफाय केला जातो. नेक्स्ट इज डिवाइड टोटल डॉलर यूज ऑफ ईच आयटम बाय द ॲग्रिगेट इन्व्हेंटरी एक्सपेंडिचर टू रीच द पर्सेंटेज ऑफ टोटल यूज ऑफ एनी आयटम. फोर्थ स्टेपमध्ये काय केलं जातं, तर ॲग्रिगेट इन्व्हेंटरी एक्सपेंडिचर जे आहेत त्याला प्रत्येक इन्व्हेंटरीचा जो काही टोटल डॉलर यूज आहे त्याने डिवाइड केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून एका इंडिव्हिज्युअल आयटमचा किंवा एका इंडिव्हिज्युअल इन्व्हेंटरीचा ठिकाणी पर्सेंटेज किती प्रमाणात त्या ठिकाणी टोटल यूज झाला आहे हे त्या ठिकाणी पर्सेंटेजच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलं जातं. नेक्स्ट इज स्टेप 5 लिस्ट द इन रँक ऑर्डर बाय पर्सेंटेज ऑफ ॲग्रिगेट यूज. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जो काही ॲग्रिगेट यूज त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेले असते त्याचे जे काही पर्सेंटेज आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेले आहेत त्याच्यानुसार त्या ठिकाणी प्रत्येक इन्व्हेंटरी जी आहे ती रँक करून त्याची लिस्ट तयार केली जाते. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की फोर्थ स्टेपमध्ये आपण प्रत्येक इन्व्हेंटरीची टोटल यूजचे पर्सेंटेज किती आहेत किंवा ॲग्रिगेट यूजचे पर्सेंटेज किती आहेत हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय केलेले असतात. त्या पर्सेंटेजवरून प्रत्येक इन्व्हेंटरी ही त्या ठिकाणी आपल्याला त्याचं रँकिंग हे केलं जातं. म्हणजेच कोणाचे जास्त यूज केले आहे ती टॉपवरती, कोणाचे कमी झाले ते लास्ट, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला रँक केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज स्टेप 6 रिव्ह्यू ॲन्युअल यूज डिस्ट्रीब्युशन्स अँड क्लासिफाय आयटम ॲज ABC. म्हणजेच त्या ठिकाणी आपण ॲन्युअल यूज ऑफ डिस्ट्रीब्युशन जे आयडेंटिफाय केलेलं आहे ते रिव्ह्यू करून त्यानुसार त्या ठिकाणी प्रत्येक इन्व्हेंटरी जी आहे ती ABCमध्ये आपल्याला क्लासिफाईड केलेली दिसून येते. अशा पद्धतीने इन्व्हेंटरी ज्या आहेत त्या ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला क्लासिफाईड केलेल्या दिसून येतात. When doing ABC classification, separate analysis should be performed for the different types of inventory. ABC analysis provide a means of identifying those items that make a largest impact on the company overall inventory cost performance. Different controls are used for the each classification to improve the inventory performance. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ज्या वेळेला ABC क्लासिफिकेशन हे केलं जातं त्यावेळेला प्रत्येक टाईपच्या इन्व्हेंटरीसाठी सेपरेट ॲनालिसिस हे आपल्याला केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कंपनीचा जो काही ओव्हरऑल इन्व्हेंटरी कॉस्ट परफॉर्मन्स आहे त्याच्यामध्ये कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट करतात, लार्ज इम्पॅक्ट त्या ठिकाणी करतात, ते आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली जी काही इन्व्हेंटरी परफॉर्मन्स जो आहे तो इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रत्येक क्लासिफिकेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कंट्रोल्स हे ठिकाणी आपल्याला यूज केलेले दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक इन्व्हेंटरी ही वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येक टाईप हा वेगळा असल्यामुळे त्याच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हेंटरी परफॉर्मन्स जो आहे तो इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रत्येक क्लासिफिकेशनसाठी त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कंट्रोल हे यूज केलेले दिसून येतात. तर ते कशा पद्धतीने यूज केले जातात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज A आयटम. इट इज युजली फाउंड दॅट हार्डली 5 to 10% ऑफ द टोटल इन्व्हेंटरी अकाउंट फॉर द 70 to 75% ऑफ द टोटल मनी स्पेंड ऑन द मटेरियल. These items require detailed and rich control and need to stock in the small quantity. These items should be procured frequently and quantity per the occasion being small. तर याकडे फर्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच A आयटम्स. तर A आयटम्स म्हणजेच कुठले आयटम, तर अशा पद्धतीचे आयटम जे टोटल इन्व्हेंटरीमध्ये अगदी 5 ते 10% तरीने आपल्याला असलेले दिसून येतात. परंतु हे आयटम आपल्याला प्रोक्यूर करण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी टोटल मनीपैकी आपल्याला 70 to 75% अमाऊंट ही देखील आपल्याला स्पेंड करावी लागते. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही आयटम्स असतील त्यांचे जे काही कंट्रोल जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात अगदी कठोरपणे आणि डिटेल कंट्रोल त्या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं असतं. आणि या इन्व्हेंटरी ज्या आहेत त्या अगदी स्मॉलर क्वांटिटीमध्ये आपल्याला स्टॉक करून ठेवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर या इन्व्हेंटरी प्रोक्यूर करत असताना आपल्याला फ्रिक्वेंटली त्या प्रोक्यूर करणं म्हणजे फ्रिक्वेंटली आपल्याला खरेदी करणं, परंतु प्रत्येक खरेदीच्या वेळी अगदी स्मॉल क्वांटिटीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी खरेदी कराव्या लागतात. अशा पद्धतीने A आयटम्सवरती आपल्याला कंट्रोल त्या ठिकाणी ठेवावा लागतो. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की A आयटममध्ये सर्व इन्व्हेंटरी ज्या अगदी आपल्याला कॉस्टली त्या ठिकाणी असलेल्या दिसून येतात, त्यांची कॉस्ट जी आहे ती आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असलेली दिसून येते. त्यामुळे आपल्याला स्टॉक देखील अगदी कमी प्रमाणात करून ठेवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांचा कंट्रोल देखील योग्य पद्धतीने त्याचा यूज आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपली जी काही कॉस्ट आहे ती आपल्याला रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर त्या आपल्याला फ्रिक्वेंटली त्या ठिकाणी खरेदी करत राहणं गरजेचं असतं, कारण मार्केटमध्ये जर त्या ठिकाणी अवेलेबिलिटी कमी झाली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. त्यामुळे फ्रिक्वेंटली खरेदी करणं गरजेचं असतं. परंतु आपलं इतर बजेट बघता त्या ठिकाणी आपल्याला अगदी स्मॉल क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी खरेदी करणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला A आयटम जे आहेत किंवा A आयटममधली ज्या काही इन्व्हेंटरी आहेत ते आपल्याला कंट्रोल केलेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज B आयटम.
These items are generally 10 to 15% of the total item and represent 10 to 15% of the total expenditure on the material. These are intermediate items. The control on this item need not be detailed and rich as applied to the A items. म्हणजे सेकंड नेक्स्ट आपल्याला ग्रुप दिले तो म्हणजे बी आयटम्स. तर बी आयटम्स मध्ये कोणकोणते इन्व्हेंटरी येतात तर अशा प्रकारच्या इन्व्हेंटरी ज्या आपल्या टोटल इन्व्हेंटरीमध्ये त्या ठिकाणी फक्त 10 ते 15% त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात आणि त्या खरेदी करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी आपल्याला 10 ते 15% टोटल एक्सपेंडिचरच्या अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला स्पेंड करावी लागते. त्यामुळे हे सर्व आयटम्स किंवा सर्व इन्व्हेंटरी ह्या ठिकाणी आपल्याला मध्यवर्ती इन्व्हेंटरी त्या ठिकाणी असलेल्या दिसून येतात. त्यामुळे या इन्व्हेंटरीवरती कंट्रोल देखील आपल्याला ए प्रमाणे त्या ठिकाणी कंट्रोल ठेवणं गरजेचं असलेलं दिसून येत नाही. म्हणजेच अगदी बेसिक कंट्रोलच्या माध्यमातून आपण या इन्व्हेंटरी त्या ठिकाणी हँडल करू शकतो. म्हणजेच आपण आयटमवरती बघितलं की आपल्याला अगदी डिटेलमध्ये कंट्रोल ठेवणं, रिच कंट्रोल ठेवणं, अगदी कठोर कंट्रोल ठेवणं गरजेचं असतं. परंतु त्या पद्धतीचा कंट्रोल हा बी आयटमवरती ठेवणं आपल्याला गरजेचं असलेलं दिसून येत नाही. नेक्स्ट इज सी आयटम्स. दीज are innumerous, almost 70 to 80% of the total items and inexpensive. Hardly 5 to 10% of the total annual expenditure on material. They are insignificant and thus have a simplest control. The procurement policy of this item is exactly the reverse of A item. Thus, C items can be ordered in the largest quantity and have a higher safety stock. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला दिले म्हणजे सी आयटम्स. तर सी आयटम्समध्ये कोणकोणत्या इन्व्हेंटरी येतात तर अशा प्रकारच्या इन्व्हेंटरी ज्या आपल्याला टोटल आयटममध्ये 70 to 80% ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात आणि त्या इन्व्हेंटरी आपल्याला मिळवण्यासाठी किंवा त्याच्यावरती आपल्याला फक्त 5 ते 10% अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला स्पेंड करावी लागते. अशा पद्धतीच्या इन्व्हेंटरी ह्या ठिकाणी आपल्याला सी आयटम्समध्ये इन्क्लूड असलेल्या दिसून येतात आणि यांचा साठा देखील अगदी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याकडे असल्यामुळे त्या इनसिग्निफिकंट असल्यामुळे त्याच्यावरती कंट्रोल देखील आपल्याला सिम्पलेस्ट वेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कंट्रोल ठेवू शकतो. त्याचबरोबर यांची प्रोक्युरमेंट पॉलिसी म्हणजे ज्याची खरेदी करण्याची पॉलिसी देखील आपल्याला अगदी ए आयटम्सच्या रिव्हर्स त्या ठिकाणी असलेली दिसून येते. म्हणजेच सी आयटम्स हे ठिकाणी आपल्याला मोठ्या क्वांटिटीमध्ये ठिकाणी हायर क्वांटिटीमध्ये ठिकाणी ऑर्डर केले जातात. त्याचबरोबर त्याचा मोठ्या प्रमाणात स्टॉक देखील सेफ्टी स्टॉक देखील आपल्याला केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने तिन्ही आयटमचा कंट्रोल म्हणजेच ए आयटम, बी आयटम आणि सी आयटम तिन्ही आयटममधील इन्व्हेंटरीचा कंट्रोल हा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला केलेला दिसून येतो. तर या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिसचे काही ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस दिलेले आहेत. तर ते ॲडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते आपण सुरुवातीला पाहूया. सो द फर्स्ट इज इट इन्श्युअर अ कंट्रोल ओव्हर द कॉस्टली आयटम्स इन विच द लार्ज अमाऊंट ऑफ कॅपिटल इज इन्व्हेस्टेड. म्हणजेच त्या ठिकाणी ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून आपल्याला कॉस्टली आयटम जे आहेत किंवा कॉस्टली इन्व्हेंटरी जे आहेत त्याचा योग्य पद्धतीने कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर ज्या इन्व्हेंटरीवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात कॅपिटल हे इन्व्हेस्ट आपल्याला झालेलं दिसून येतं किंवा ज्या इन्व्हेंटरीसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात कॅपिटल इन्व्हेस्ट करावं लागतं त्या इन्व्हेंटरीचा योग्य पद्धतीने कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ABC ॲनालिसिसची मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज इट हेल्प इन डेव्हलपिंग सायंटिफिक मेथड ऑफ कंट्रोलिंग इन्व्हेंटरीज. Clerical costs are considerably reduced and the stock is maintained at optimum level. म्हणजेच त्या ठिकाणी ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारच्या सायंटिफिक मेथड ज्या आहेत त्या डेव्हलप करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच आपलं इन्व्हेंटरी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारची सायंटिफिक मेथड डेव्हलप करायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपली क्लेरिकल कॉस्ट जी आहे ती आपल्याला रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपली जी काही इन्व्हेंटरी जी आहे ती ऑप्टिमम लेवलवरती आपल्याला स्टॉक करून ठेवायला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज इट हेल्प इन मेंटेनिंग स्टॉक टर्नओव्हर रेट ॲट कंपॅरेटिव्हली हायर लेवल थ्रू द सायंटिफिक कंट्रोल ऑफ इन्व्हेंटरीज. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला ॲडव्हान्टेजेस दिले आहे तो म्हणजेच आपली जी काही इन्व्हेंटरी आहे त्याचा सायंटिफिक पद्धतीने कंट्रोल करून आपल्याला स्टॉकचा टर्नओव्हर रेट जो आहे तो आपल्याला वाढवायला मदत झालेली दिसून येते. म्हणजेच इन्व्हेंटरी जे आहे ते आपण सायंटिफिकली कंट्रोल केल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून आपला जो काही स्टॉक टर्नओव्हर रेट जो आहे तो आपल्याला वाढवायला मदत झालेली दिसून येते आणि तो योग्य पद्धतीने स्टॉक मेंटेन करायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज इन्श्युअर द कन्सिडरेबल रिडक्शन इन द शॉर्टेज एक्सपेन्सेस. इट रिझल्ट इन स्टॉक केअरिंग स्टॉक. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून आपली जी काही स्टोरेज एक्सपेन्सेस जे आहेत ते आपल्याला रिड्यूस करायला मदत झालेली दिसून येते. म्हणजे आपली वेगवेगळ्या प्रकारची जी काही इन्व्हेंटरी जी आहे ती स्टोअर करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचे जे काही एक्सपेन्सेस त्या ठिकाणी येत असतात ते एक्सपेन्सेस आपल्याला कमी करायला मदत झालेली दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून आपली इन्व्हेंटरी जी आहे ती योग्य पद्धतीने स्टॉक करून ठेवायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. नेक्स्ट इज इट हेल्प इन मेंटेनिंग द इनफ सेफ्टी स्टॉक फॉर द C कॅटेगरी ऑफ आयटम. म्हणजेच ABC ॲनालिसिसच्या माध्यमातून C कॅटेगरीजमधले जे काही इन्व्हेंटरी जे आहे त्याचा योग्य पद्धतीने पुरेसा असा ठिकाणी सेफ्टी स्टॉक करून ठेवायला आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे ॲडव्हान्टेजेस हे आपल्याला ABC ॲनालिसिसचे किंवा ABC मेथडचे ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी कंट्रोलसाठी झालेले दिसून येतात.
तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला काही डिसएडव्हान्टेजेस दिलेले आहेत. तर डिसएडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is these techniques can be successfully employed only if there is a proper standardization of material in the store. तर फर्स्ट आपल्याला डिसएडव्हान्टेजेस दिले तो म्हणजेच ज्या वेळेला आपण इन्व्हेंटरी जे आहे किंवा मटेरियल जे आहे त्याचं प्रॉपर पद्धतीने स्टँडर्डायझेशन करत असतो किंवा प्रॉपर पद्धतीने जर त्या ठिकाणी आपण क्लासिफिकेशन केलं म्हणजेच ABC हे क्लासिफिकेशन करत असताना आपण योग्य पद्धतीने केलं तरच त्या ठिकाणी ही टेक्निक जी आहे ती सक्सेसफुल झालेली आपल्याला दिसून येते. आणि जर आपण स्टँडर्डायझेशन करताना किंवा क्लासिफिकेशन करताना कोणत्याही प्रकारची जर चूक झाली तर आपल्या ठिकाणी ही टेक्निक पूर्णपणे फेल गेलेली दिसून येते. Next is a good system of codifications of the material should be in operations for the success of this analysis. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला डिसएडव्हान्टेजेस दिले आहे तो म्हणजेच हे जे ॲनालिसिस आहे म्हणजेच ABC ॲनालिसिस जे आहे ते सक्सेस करण्यासाठी आपल्याला मटेरियलचं योग्य पद्धतीने कोडिंग करणं त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीची कोडिफिकेशन सिस्टम ही त्या ठिकाणी आपल्याला असणं गरजेचं असतं. म्हणजेच त्या ठिकाणी थोडक्यात आपलं जे काही मटेरियल जे आहे त्याचं आपण त्या ठिकाणी कोडिंग करत असतो ते कोडिंग करण्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीच्या सिस्टमची त्या ठिकाणी आपल्याला गरज असलेली दिसून येते. आणि जर त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आपण कोडिंग केलं नाही तर ॲनालिसिस हे पूर्णपणे आपल्याला फेल गेलेलं दिसून येतं. Next is the analysis is based on the monetary value of the item in use. Other important factor one ignore. म्हणजेच हे ॲनालिसिस जे आहे ते फक्त वेगळ्या प्रकारची इन्व्हेंटरी जी आहे त्याची मॉनिटरी व्हॅल्यू आहे त्याच्या बेसवरती आपल्याला केलेलं दिसून येतं. परंतु इतर जे काही फॅक्टर असतील ते पूर्णपणे आपल्याला इग्नोर केलेले दिसून येतात. अशा पद्धतीचे डिसएडव्हान्टेजेस हे ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिसमध्ये असलेले दिसून येतात. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिलं ते म्हणजेच कंडक्टिंग द ABC ॲनालिसिस. म्हणजेच ABC ॲनालिसिस आपण कशा पद्धतीने कंडक्ट करू शकतो किंवा कंडक्ट केलं पाहिजे त्याच्यामध्ये कोणकोणत्या स्टेप्स आपल्याला फॉलो केल्या पाहिजे ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्या स्टेप्स कोणकोणत्या आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is proper list of item and estimate their annual consumption. म्हणजेच फर्स्ट स्टेपमध्ये काय केलं जातं तर वेगळ्या प्रकारचे जे काही इन्व्हेंटरीज असतील त्याचं प्रॉपर लिस्टिंग त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर प्रत्येक आयटमचं त्या ठिकाणी ॲन्युअल कन्झम्पशन किती प्रमाणात होतं त्याचं इस्टिमेशन्स त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. म्हणजेच फर्स्ट स्टेपमध्ये आपल्याकडे अवेलेबल असणारे आयटम किंवा आपल्याला लागणारे जे काही आयटम्स असतील किंवा इन्व्हेंटरीज असतील त्याचं प्रॉपर लिस्टिंग आणि त्याचं ॲन्युअल कन्झम्पशन किती होतं ते ठिकाणी इस्टिमेट केलं जातं. नेक्स्ट इज डिटरमाइन युनिट प्राईज ऑर द कॉस्ट ऑफ ईच आयटम. म्हणजेच नेक्स्ट स्टेपमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक आयटमची कॉस्ट असेल त्याचबरोबर पर युनिट प्राईस जी आहे ही त्या ठिकाणी डिटरमाइन केली जाते. नेक्स्ट इज मल्टिप्लाय ईच ॲन्युअल कन्झम्पशन बाय इट पर युनिट और कॉस्ट टू बी ऑप्टेन इन ॲन्युअल कन्झम्पशन इन रुपीज. तर थर्ड स्टेपमध्ये काय केलं जातं तर आपलं जे काही ॲन्युअल कन्झम्पशन असेल त्याला पर युनिट प्राईसने ठिकाणी मल्टिप्लाय केलं जातं किंवा आपलं जे काही ॲन्युअल कन्झम्पशन जे आहे ते त्या ठिकाणी रुपीजच्या माध्यमातून आयडेंटिफाय करण्याचं काम हे त्या ठिकाणी थर्ड स्टेपमध्ये केलं जातं. नेक्स्ट इज ॲग्रिगेट आयटम इन डिसेंडिंग ऑर्डर ऑफ देअर ॲन्युअल यूज स्टार्टिंग विथ द हायेस्ट ॲन्युअल यूज डाऊन टू द स्मॉलेस्ट यूज. तेच फोर्थ स्टेपमध्ये काय केलं जातं तर ॲन्युअल यूजनुसार त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या इन्व्हेंटरीज जे आहे त्याचं अरेंजमेंट ही केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच ज्या आयटमचा किंवा ज्या इन्व्हेंटरीचा जास्तीत जास्त यूज केला जातो हाय यूज केला जातो ती टॉपवरती घेतली जाते आणि ज्याचा कमीत कमी यूज केला जातो ती लोअरला ठिकाणी घेतली जाते. अशा पद्धतीने योग्यरित्या अरेंजमेंट ही ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरीची त्याच्या ॲन्युअल यूजच्या माध्यमातून आपल्याला केलेली दिसून येते. Next is calculate cumulative annual use and express the sum as the cumulative use percentage. Also express the number of item into the cumulative item percentage. नेक्स्ट स्टेपमध्ये काय केलं जातं तर क्युम्युलेटिव्ह ॲन्युअल यूज जो आहे तो कॅल्क्युलेट केला जातो आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला क्युम्युलेटिव्ह यूज पर्सेंटेज हे आयडेंटिफाय केले जातात. त्याचबरोबर त्या ठिकाणी क्युम्युलेटिव्ह आयटम पर्सेंटेज जे आहे त्या ठिकाणी आपल्याला एक्सप्रेस केलेले दिसून येतात. ग्राफ क्युम्युलेटिव्ह यूज पर्सेंटेज अगेन्स्ट द क्युम्युलेटिव्ह आयटम पर्सेंटेज अँड सजेस्ट द आयटम इन टू ABC कॅटेगरी. नेक्स्ट स्टेपमध्ये काय केलं जातं तर आपण वरच्या स्टेपमध्ये बघितलं की त्या ठिकाणी आपण क्युम्युलेटिव्ह यूज पर्सेंटेज आणि क्युम्युलेटिव्ह आयटम पर्सेंटेज हे ठिकाणी आयडेंटिफाय केले जातात. ते ठिकाणी ग्राफवरती ड्रॉ केले जातात. म्हणजे त्याचा एक ग्राफ तयार केला जातो. म्हणजेच एक्स ॲक्सिसवरती ठिकाणी क्युम्युलेटिव्ह यूज पर्सेंटेज आणि वाय ॲक्सिसवरती आपल्याला क्युम्युलेटिव्ह आयटम पर्सेंटेज हे ठिकाणी घेतले जातं आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक आयटम हे ठिकाणी ड्रॉ केला जातो ग्राफवरती आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक आयटमची कॅटेगरी जी आहे ती डिसाईड केली जाते. म्हणजेच ABC कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणता आयटम घ्यायचा हे ठिकाणी डिसाईड केलं जातं. नेक्स्ट इज डिसाईड पॉलिसीज फॉर द 3 कॅटेगरीज. म्हणजेच त्या ठिकाणी आपण प्रत्येक इन्व्हेंटरी ही त्या ठिकाणी कॅटेगरी केल्याच्या नंतर ABCमध्ये इन्व्हॉल्व केल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीमधल्या प्रोडक्टसाठी किंवा इन्व्हेंटरीसाठी त्या ठिकाणी कंट्रोलसाठी पॉलिसीज ह्या डिसाईड केल्या जातात. अशा पद्धतीने पूर्णपणे ठिकाणी आपल्याला ABC ॲनालिसिस हे कंडक्ट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच पॉलिसीज ऑफ कंट्रोल फॉर द A, B अँड C कॅटेगरीज. म्हणजेच A, B आणि C या तिन्ही कॅटेगरीमधल्या ज्या काही इन्व्हेंटरी जे आहेत त्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारच्या पॉलिसीज त्या ठिकाणी यूज केलेल्या दिसून येतात. मग त्या
पॉलिसीज कोणकोणत्या आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.